ऐकत ऐक नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने नमस्ते सारस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवास आदि गौर भक्तवृंद हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे राम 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 हरे हरे टेक्स्ट नंबर 24 श्रीमद भागवतम मध्ये फर्स्ट कॅन्टो चॅप्टर 17 टेक्स्ट नंबर 24 त्याच्यामधलो हो एक श्लोक असा तप शौचम दया सत्यम इति पादः कृते कृताः अधर्मा अधर्मां शैस्यत्रयो अधर्माशैस्त्र सॉरी अधर्मां शैस्त्रयो भग्नः स्मया संगमदैस्तव. याचे ट्रान्सलेशन असा इन द एज ऑफ सत्य truthfulness your four legs were established by the four principles of austerity cleanliness mercy and truthfulness. हे श्लोक आपण जर पळयलो तर हो एक कॉन्व्हर्सेशन असा बोलणी असा गोमाता आणि बुल मध्ये बुल म्हणजे परीक्षित महाराजांच्या पास्ट टाइम मध्ये जर आपण पाहिले तर परीक्षित महाराज जेंदा त्यांच्या राज्याची निरीक्षण करता तेंदा कलियुग जस्ट सुरू झालेलो असता तेंदा त्यांका भागवतम मध्ये एक चॅप्टर येता जे त्यांका एक दृश्य दिसता की एक मनीस गाय आणि बैल या दोघांवर अत्याचार करता गायाक बांधून तो मारता आणि बैलचे पण पाय वगैरे तुटलेलो असता 2 काय 3 पाय तुटलेले असता 3 पाय बैलचे तुटलेले असता आणि एका पायावर तो बॅलन्स करता स्वतः आणि त्या परिस्थितीमध्ये पण तो बैलाक अत्याचार करता मारता तो मनीस. हे दृश्य परीक्षित महाराजांक दिसता आणि परीक्षित महाराज त्या मनशाक कन्फ्रंट करता तेका थांबयता तेका अरेस्ट करता आणि मागीर तेंदा परीक्षित महाराजांक कळता की तो स्वतः कली असा साक्षात कली असा तो. तर तेंदा परीक्षित महाराज तेका आदेश दिता की तू माझ्या राज्यातून बाहेर निघप हांव आत्ता तुझो अंत करता तू माझ्या राज्यातून बाहेर निघप. आता परीक्षित महाराजांचे राज्य म्हणजे अख्खी पृथ्वी पण कलियुग आलेलो असता आणि कलियुगचो वेळ असता भगवंतांचो इन्स्ट्रक्शन असा तर त्या इन्स्ट्रक्शन प्रमाणे तो कली आपलं काम करता. तर मागीर तो स्वतःचे नेचर त्याच्याबद्दल परीक्षित महाराजांक कळता की तो कोण असा कशे असा त्याचे नेचर किती असा. तर त्याच्यामध्ये परीक्षित महाराजांक कळटा की कलियुगाचो एक ऍडव्हान्टेज एक बरे पॉइंट किती असा की त्या युगमध्ये जीव जी आम्ही बद्ध जीव असता त्यांका तपस्या करपाची गरज ना त्यांका यज्ञ हवन करपाची गरज ना त्यांका बली वगैरे दिवपाची गरज ना त्यांका खाली हरिनामचे जप केले खाली संकीर्तन केले बस तिथल्यामध्ये ते भगवत धाम वचू शकता. फक्त इथले करून भगवत धाम वचू शकता हरिनामचे जप आणि संकीर्तन मध्ये भाग घेऊन इझिली भगवत धाम वचू शकता. तर हो एक क्वालिटी बाकीच्या खयच्या युगांमध्ये ना हे एक क्वालिटी फक्त पळून परीक्षित महाराजांनी कलीचो अंत ना केलो आणि तेका सोडले. तर ते जे दृश्य आशिल्ले बैल आणि गाय गोमाता मध्ये तर गोमाता इज द पर्सॉनिफिकेशन ऑफ मदर अर्थ आणि बुल इज द पर्सॉनिफिकेशन ऑफ रिलीजन. तर हागा ते एक डायलॉग चालला एक बोलणे चालला गाय आणि बुल मध्ये. तर गाय
बुलाक सांगता की सत्य हे 4 पायावर अवलंबून असा, टिकून असा. तपस्या, शौचम, दया आणि ट्रुथफुलनेस, सत्य. म्हणजे रिलिजन, बुल बुल जे असा, बुल 4 पायावर चलता, ते रिलिजन जे असा या पृथ्वीवर, हे रिलिजन 4 तत्वांवर टिकून असा. तपस्या, शौचम, दया आणि ट्रुथफुलनेस, सत्य. पण ह्या 4 पायांमधले 3 पाय ऑलरेडी तुटलेले असा. बिकॉज ऑफ रॅम्पंट इरिलिजन इन द फॉर्म ऑफ प्राईड, लस्ट फॉर विमेन आणि इंटॉक्सिकेशन. म्हणजे 3 पाय जे नष्ट झाला, 3 तत्व जे नष्ट झाला, त्याचे रिझन किती सांगता? गर्व, जीवात्मामध्ये गर्व, लस्ट, ऑपोजिट जेंडरसाठी जे लस्ट असा, गर्व असा, आणि इंटॉक्सिकेशन म्हणजे आपण जे नशा वगैरे असा, ते खूप जास्त वाढला. एन्जॉयमेंटचे प्रोपेन्सिटी खूप जास्त वाढला बद्ध जीवांमध्ये. त्याच्यामुळे हे जे आपले धर्म असा, त्याची खूप हानी झाला. तर या श्लोकाच्या पर्पोर्टमध्ये श्रील प्रभुपाद लिहिता की deluding energy or material nature can act upon the living beings proportionately in terms of living beings, falling prey to the deluding attraction of Maya. आणि मागीर एक्झाम्पल दिता श्रील प्रभुपाद, कीटक कीटक असतात ते छोटे छोटे. आम्ही आपण गावात केंदा पळयता, गावामध्ये जेंदा लाईट नसतात संध्याकाळची किंवा काळोख पडलेले असतात, तेंदा जर आपण लाईट लायता, लॅम्प लायता, तर ते ट्यूबलाईटच्या आसपास छोटे छोटे कीटक जास्त मात्रामध्ये असे उडत असतात, कडकड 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 असे आवाज करतात ते ट्यूबचे. ते जे कीटक असतात छोटे छोटे, ते कीटक त्यांचं एक नेचर असता, ते अग्नीकडे, आगेकडे अट्रॅक्ट जाता एकदम. आगेचे जे दृश्य असा, आग, अग्नीचे जे दृश्य असा, ते त्यांका इतले आवडता आणि त्यांका इतले सुंदर वाटता की ते पळत पळत तेका अट्रॅक्ट जाता, तेका अट्रॅक्ट जाता आणि त्यांचा अंत जाता अग्नीमध्ये रोस्ट जाऊन, फ्राय जाऊन त्यांचं तसं अंत जाता. तर त्यांच्या अंताचे रिझन किती असता? त्यांचे अट्रॅक्शन. तसेच आपण जेंदा पळयता की जे नॉन डिवोटीज असता, जे जीव आत्मा असता, ज्यांच्या आयुष्यात कृष्णाची भक्तीचे ऍब्सेन्स असता, त्यांच्या आयुष्यात कृष्णाचे ऍब्सेन्स असा, त्या लोकांचे अट्रॅक्शन, त्या लोकांचे प्रेझेन्स मायादेवीच्या क्लच मध्ये एकदम टाइटली असता, एकदम गच्च पकडलेले असतात त्यांना मायादेवीने. कसे काय? कारण का त्यांचे जे अट्रॅक्शन असता ते कम्प्लिटली एन्जॉयमेंटवर असता. एक एक मनीस असा, जर त्याच्या आयुष्यात भक्ती ना, जर त्याच्या आयुष्यात भगवंतांचे कनेक्शन ना, तर अल्टिमेटली त्याच्या आयुष्यात किती असा? मायादेवीचा आशीर्वाद असा. म्हणजे ही इज कम्प्लिटली ॲडिक्टेड टू एन्जॉयमेंट. तो आयुष्य जगतात त्याचे, कारण का एन्जॉयमेंट करून जाय म्हणून. त्याचे तो मेहनत घेता, कारण का त्याका रिझल्टमध्ये त्याका एन्जॉयमेंट करपाक भेटूंक जाय म्हणून. तर असे जे आपण असोसिएशन पळयता लोकांचे, अशा असोसिएशन मध्ये जेंदा आपण असता, ज्यांच्या लाईफमध्ये भगवंतांचो प्रेझेन्स ना, ज्यांच्या लाईफमध्ये कृष्णाचे कनेक्शन ना, तर अल्टिमेटली त्यांचे लाईफमध्ये किती असा? मायादेवीचो फुल प्रभाव असा, मायादेवीचो अखंड प्रभाव असा. तर ह्या प्रभाव ह्याच्यामध्ये आगा श्रील प्रभुपाद एक्सप्लेन करता की जसे कीटक त्या अग्नीमध्ये अट्रॅक्ट जाता आणि अल्टिमेटली त्याचो जीव होता, तसेच जे ज्या आयुष्यात ज्या आयुष्यात भगवंतांचं प्रेझेन्स नसता, ज्या आयुष्यात भक्ती नसता, त्या आयुष्याचे एंडिंग पण असेच जातात. त्या आयुष्याचे
जगणे असे असता की त्यांका अट्रॅक्शन मायादेवीचे जे अरेंजमेंट असता त्या अरेंजमेंट मध्ये त्यांका अट्रॅक्शन बेगीन जाता. इल्युजनरी एनर्जीसाठी त्यांका अट्रॅक्शन बेगीन जाता. भ्रम म्हणजे मायादेवीचे जे भ्रम असता की हे एन्जॉयमेंट असा, हे एन्जॉयमेंट मध्ये मला बरे वाटतले, या जगाच्या एन्जॉयमेंट मध्ये, या जगाच्या लक्झरी मध्ये, या जगाच्या सुख मध्ये माका आनंद मेळटलो. तर ह्याच्यामध्येच म्हाका आनंद मेळटलो, या जगातच म्हाका आनंद मेळटलो. ही जी माझी बॉडी असा त्या बॉडी मध्ये म्हाका सक्सेस मेळटले, आनंद मेळटलो. ते जे इम्प्रेशन असा ते इम्प्रेशन त्यांका त्या इम्प्रेशन मध्ये त्यांचे आयुष्य निघता आणि त्या इम्प्रेशन मध्ये त्यांचे एंड जाता. तर दिस एंड इज लाईक अ मॉथ गेटिंग अट्रॅक्टेड टू द फायर आणि अ मॉथ लुझिंग हिज लाईफ बाय बिकॉज ऑफ हिज अट्रॅक्शन. पण जेंदा आपण भक्तीमध्ये येता, आपले भक्तांसोबत कनेक्शन जाता, तेंदा वेदिक स्क्रिप्चर्स वॉर्न द कंडिशन सोल्स नॉट टू बिकम प्रे टू डिल्युजन बट टू गेट रिड ऑफ इट. म्हणजे आपले जे शास्त्र असा, शास्त्र आमका बुद्धी दिता, कितें करेक्ट असा, कितें रॉंग असा, कितें फॉलो करप, कितें फॉलो ना करप. शास्त्र आमका या स्तरावर हाडटा ज्याच्याने आपण एक प्रॉपर ह्युमन बिईंग, एक प्रॉपर मनशासारखे म्हणजे जीव, बद्ध जीव जे जसे वागूंक जाय, जसे त्यांचे नेचर असा, ह्युमन बिईंगचो जसो नेचर असा, जीव आत्माचो जसो नेचर असा, त्या नेचरच्या स्टँडर्डवर आमका वेदिक आपले परंपरा जी असा, आपले जे शास्त्र असा त्या स्टँडर्डवर हाडून दवरता आणि मागीर थंयसान आपण साधना करपाची सुरुवात केली तर आपण भक्तीमध्ये प्रगती करू शकता. म्हणजे जे आपले 4 रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स असा, आपले 4 नियम असा, मांस मच्छी खायना, नो इलिसिट सेक्स, नो इंटॉक्सिकेशन, नो गॅम्बलिंग, हे जेंदा आपण रूल्स फॉलो करता तर त्या रूल्सने आपले प्युरिफिकेशन जाता आणि आपले कंडिशनिंग अशी जाता की आपण एक प्रॉपर ह्युमन बिईंग, एक प्रॉपर जीवात्माच्या स्तरावर येता. अशा स्तरावर येता ज्या स्तरावयल्यान आपण भक्तीमध्ये साधना करू शकता, भक्तीमध्ये मेहनत घेऊ शकता. असे ना की हे 4 नियम फॉलो केले, हे हांव 4 नियम केले फॉलो तर म्हाका भक्तीमध्ये सक्सेस मेळटलो, म्हाका कृष्णाचे भक्ती मेळटली, कृष्ण प्रेम मेळटले. ना, तशें ना. हे 4 नियम क्रायटेरिया आसा भक्तीचो सुरवात करपाची, भक्तीची साधनाची, भक्ती पण ना, साधना, प्रॅक्टिस. डिवोशन इज सेपरेट, डिवोशनल प्रॅक्टिस इज सेपरेट. डिवोशन आपले जे स्टेजेस असा डिवोशनचे, साधू संग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, आसक्ती, भाव, प्रेम. तर अनर्थ निवृत्तीच्या मागीर जेन्ना एक जीवात्मा प्रगती करता तेन्ना तेका भाव येता, आसक्ती येता, प्रेम जागृत जाता. पण तेन्ना पर्यंत त्याचे साधू संघ मध्ये राहून त्याची अनर्थ निवृत्ती चलता. त्याच्या अगोदर ते जेन्ना सुरुवात जाता ते तेन्ना आपली कंडिशन अशी असूंक जाय की आपण हे जे 4 नियम असा, नो इंटॉक्सिकेशन, नो इलिसिट सेक्स, नो गॅम्बलिंग, नो मीट इटिंग, हे आपण फॉलो करून आपले आयुष्य प्रॉपर दवरूंक जाय या 4 नियमाचे. तर ह्याच्यामध्ये म्हणता की लॉर्ड हिमसेल्फ ऑल्सो वॉर्न्स that the deluding power of material energy is too powerful to overcome. But one who completely surrenders unto the Lord can easily do so. तर भगवद्गीतामध्ये पण भगवंत म्हणता की जे माझ्या शरणामध्ये येता, जे माझी शरणागती घेता, तेका हाव सगळ्या पापांमधून, त्याचे जितले पण अगोदरच्या जन्माचे पाप असा, त्याचे जितले पण अगोदरच्या आणि आत्ताच्या जन्माचे भोग असा, त्या सगळ्या भोग मधून, सगळ्या पाप मधून हाव तेका मुक्त करता. त्याचे सगळे शून्य करता हाव, त्याचे सगळे शून्य जाता, कारण का त्यांनी माझी शरणागती घेतला. तर भगवंत श्लोक मध्ये म्हणता सर्व धर्मान परित्यज्य
मामेकम शरणम व्रज अहम त्वम सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. याच्यामध्ये भगवंत समजायता की जसे तुम्ही सरेंडर करता त्याप्रमाणे तुमका प्रोटेक्शन मेळटा म्हणजे. तर याच्यामध्ये प्रभुपाद सांगता की भगवंत प्रोटेक्शन तेंदा दिता, भगवंतांची प्रोटेक्शन आमकां तेंदा मेळटा जेन्ना आमी सरेंडर करता, जसे आपले सरेंडरचे लेवल असता. सच सरेंडर इज पॉसिबल बाय पर्सन्स ऑफ ऑस्टेरिटी, क्लेनलीनेस, मर्सी अँड सत्य, ट्रुथफुलनेस. The four principles of advanced civilization were remarkable features in the age of Satya. म्हणजे हे जे याच्यामध्ये जे 4 तत्व मेन्शन केला, सत्य, तपस्या, शौचम आणि दया. तर हे जे 4 तत्व मेन्शन केला, हे तत्व जेंदा आपण हे प्रिन्सिपल्स जेंदा आपण फॉलो करता तेंदा आपली अशी सिव्हिलायझेशन आपले जे रावपाचे आपले जे आयुष्य असा या स्तरावर येता की वी आर इट इज पॉसिबल फॉर अस टू सरेंडर. म्हणजे आम्ही व्यवस्थित भक्ती आणि साधनाची सुरुवात करू शकता, भक्ती आणि साधना करू शकता. जसे भगवद्गीतेमध्ये 3 मोड्स ऑफ मटेरियल नेचर एक्सप्लेन केला. मोड ऑफ गुडनेस, मोड्स ऑफ पॅशन आणि मोड ऑफ इग्नोरन्स. सत्वगुण, रजोगुण, तमोगुण. तमोगुण म्हणजे जे सदैव इग्नोरन्स मध्ये असता, जेंका काय ज्ञान मध्ये इंटरेस्ट नसता, जेंका कितें जाणून घेण्यामध्ये इंटरेस्ट नसता, तेंका काय खबर नसता त्याच्यामध्ये ते खुश असता. हा म्हाका खबर ना, ठीक आहे चलता, त्याच्यामध्ये त्यांना असे जाणून घेवपाची इच्छा नसता, कायम इग्नोरन्स मध्ये असता. ते मोड ऑफ तमोगुण, मोड ऑफ इग्नोरन्स. दुसरो त्याच्या वयरचो असता मोड ऑफ पॅशन, म्हणजे जे कायम रजोगुण मध्ये असता, काम करपासाठी, टास्क कंप्लीट करपासाठी, त्यांचे जे हार्डवर्क, त्यांचे जे ड्युटी असा, त्यांचे जे काम असा ते एकदम पॅशनेटली करता. त्यांना पॅशन असता, सक्सेसचो पॅशन असता, त्यांना कितीतरी जाय असता, अचीव करपाचे, कितीतरी मिळवपाचे त्यांना पॅशन असता. आणि तिसरे सर्वात व्हडलो असता वयरचो असता सत्वगुण. सत्वगुण म्हणजे मोड ऑफ गुडनेस. त्या गुण मध्ये आयल्या मागीर मनीस भक्ती करू शकता. तर आपण जसे आयुष्य जगता तसे आपल्या आयुष्यात तिन्ही गुण चेंज जाता, तिन्ही गुण येता, तिन्ही गुण वता, असे येवत जाता. जेंदा आपल्याक कितें स्ट्रेस असता तेन्ना आपण रागामध्ये येता, रागामध्ये आपले भांडणं जाता, तेन्ना आपलो तमोगुण उच्च स्तरावर असता. जेन्ना आपण दिवसाचे जॉब करता, काम करता, घरातले काम करता, सगळे व्यवस्थित काम करपाचे प्रयत्न करता, तेन्ना आपलो मोड ऑफ पॅशन, ते काम कंप्लीट करपाचे प्रोसेस असता, काम कंप्लीट करपाची तयारी असता, त्याच्यामध्ये आपले मोड ऑफ पॅशन ऍक्टिव्ह असता. पण जेन्ना आपण मॉर्निंग मध्ये उठता, जेन्ना आपण भक्ती करपाची, आपले ब्रह्ममुहूर्त मध्ये आपण दर्शन करूंक वता, आपण जप करता, जेन्ना आपण दिवसात केन्ना आपण सेवा करता, जेन्ना आपण श्रील प्रभुपादचे पुस्तकं उघडता, प्रभुपादचे पुस्तकं वाचता, तेन्ना आपले सत्वगुण प्रबळ असता. तर भक्तांक, मनशांक जर भक्ती करूंक जाय तर ती भक्ती सत्वगुण मध्ये करू शकता. जे कृष्ण कॉन्शियसनेस मध्ये कनेक्टेड नसता, जे भक्तांसोबत कनेक्टेड नसता, त्यांच्या आयुष्यात सत्वगुण केन्ना येना. त्यांच्या आयुष्यात कायम रजोगुण आणि तमोगुणच ऍक्टिव्ह असता, सत्वगुण केन्ना येना. जेन्ना मनीस स्पिरिच्युअलिटी मध्ये क्रिया करता, जेन्ना मनीस भक्तीमध्ये क्रिया करता, तेन्ना त्याचो सत्वगुण ऍक्टिव्ह असता. तर हे आपण पळयले की जेन्ना नॉन डिवोटी असोसिएशन मध्ये आपण असता, जेन्ना नॉन डिवोटीज एक मनीस ज्याच्या आयुष्यात भक्ती ना, ज्याच्या आयुष्यात भगवंत ना, त्याच्या आयुष्यात पहिले कितें असता, पहिलो त्याचो कॅरेक्टरिस्टिक, त्याचे पहिले पॉइंट कितें असा की त्याच्या आयुष्यात केन्ना मोड ऑफ गुडनेस ऍक्टिव्ह नसता, केन्ना येना. सत्वगुण मध्ये तो मनीस केन्ना येना.
दुसरी गोष्ट, तो कायम मायादेवीच्या क्लचेस मध्ये असा, तो कायम मायादेवीच्या असोसिएशन मध्ये असा. कारण त्याचे कॅरेक्टरिस्टिक असा, त्याचे नेचर असा, तो एन्जॉयमेंट साठी काम करता. तेका तो जर मेहनत करता, तर तो एन्जॉयमेंट एका रिझल्ट भेटून जाय, एंड मध्ये तेका एन्जॉयमेंट भेटून जाय, लक्झरी भेटून जाय, आयुष्य लक्झरी मध्ये वचून जाय, म्हणून तो काम करता, म्हणून तो मेहनत करता. तो जर किते कमवपाचे काम करता, किते मेहनत करता, तर तेका एंड मध्ये लक्झरी जाय, तेका एन्जॉयमेंट जाय, म्हणून तो काम करता. पण ऑन द कॉन्ट्ररी, जेंदा आपण एक डिवोटी असोसिएशन मध्ये येता, जेंदा डिवोटीजचे आपण असोसिएशन मध्ये असता, तेंदा तो जे मेहनत करता, तो जे काम करता, तो भगवंतान खुश करपासाठी करता. तेका खबर असता की ह्या माझ्या सेवाने, ह्या माझ्या आयुष्याने भगवंत, ह्या माझ्या प्रयत्नांनी भगवंतांक सुख मिळतले, भगवंत खुश जातले, भगवंतांची इच्छा पूर्ण जातली. त्याच्यासाठी हांव माझे हे आयुष्य जगता, त्याच्यासाठी हांव माझी ड्युटीज फॉलो करता. जसे आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलेले, अर्जुनही युद्ध करतालो, दुर्योधन पण युद्ध करतालो. अर्जुनही लोकांक मारतालो, दुर्योधन पण लोकांक मारतालो. पण आउटसाइड, बाहेरच्या दृष्टिकोनाने आपण पाहिले तर ते दोघं एकच काम करताले. पण भितरल्यान जर त्यांचे नियत, त्यांची इंटेन्शन पाहिली, तर अर्जुन हे करतालो कारण का भगवंतांची इच्छा आशिल्ली, भगवंतांचे तेका इन्स्ट्रक्शन आशिल्ले की माझी ही सेवा असा, तुका करपाची असा तर तू करू शकता. तर त्याच्यामुळे तो भगवंतांची सेवा करतालो. आणि दुर्योधन जे करतालो, ते त्याची स्वतःची सेल्फिश नेचर आशिल्लो, तेका स्वतःचो सेल्फिश बिहेवियर आशिल्लो त्याचो, त्याच्यामुळे तो करतालो. तर हे जे नॉन डिवोटीजचे असोसिएशन असा, जेन्ना त्यांची जी लाईफस्टाईल असा, त्याचे हे दोन कॅरेक्टरिस्टिक असा. दे वर्क ओनली फॉर एन्जॉयमेंट. ते जे काम, त्यांचे आयुष्य असता, ते खाली एन्जॉयमेंटसाठी ते जगता. त्यांचे आयुष्याचे जे कार्य असता, ते एंड खाली एन्जॉयमेंटसाठी असता, एंड रिझल्ट. आणि ते कम्प्लिटली मायाच्या तावडीत, मायाच्या क्लचेस मध्ये असता. ऑन द कॉन्ट्ररी, जे डिवोटीज असता, जेंदा आपण डिवोशनल असोसिएशन मध्ये येता, तेंदा आपण जे आपले आयुष्य जगता, ते असता भगवंतांच्या इच्छेनुसार, भगवंतांच्या इन्स्ट्रक्शन फॉलो करून. आणि दुसरे, आपण मायाच्या क्लचेस मध्ये नसता, कारण का आपले, जेंदा आपण भगवंतांची सेवा करता, भगवंत स्वतः म्हणता की तू जेंदा माका सरेंडर करता, तेंदा हांव हे जे अथांग मायादेवीचे जे भौतिक जगत असा, ज्याच्यामध्ये मायादेवी ऍक्टिव्ह असा, हे भौतिक जगत अनएंडिंग ओशन सारखे असा, एक अथांग महासागर सारखो असा. तर या महासागराक पार करपाचे तुमच्या बसमध्ये ना, तुमच्या कॅपॅसिटीमध्ये ना. पण जेंदा एक जीव आत्मा माका शरणागतीमध्ये, माझ्या शरणागतीमध्ये येता, तेंदा त्याच्यासाठी हे जे अनएंडिंग नेचर असा, अनएंडिंग अथांग महासागर रूपी भौतिक जगत जे असा, ते एकदम इलेशे एक बछड्याच्या पायाचो ठसो कितलोसो असता, जो बॉर्न झालेलो बछडो असता, हे इतलो इतलो एक एक वाटी वाटी असता नी आपली, ज्याच्यामध्ये आपण थोडे कितीतरी दवरता, तितलो इतलो इतलो असतं, छोटस हाता हाता इतलो, आपल्या हाताचा जो पाम असा नी, तितलो असता. एक बॉर्न झालेल्या बछड्याच्या पेक्षा छोटो असता, बॉर्न झालेल्या गायीच्या बछड्याच्या पायाचो ठसो. तर ते अथांग महासागर जे असा, मायादेवी जे ऍक्टिव्ह असा, ते अथांग महासागर इथल्या इलेशा बछड्याच्या पायाच्या ठसे इथले छोटे जाता. आणि जसे आपण भगवंतांची शरणागती घेता, आणि इझिली आपण ते क्रॉस करू शकता. तर हे डिफरन्स असा, एका डिवोटीच्या लाईफस्टाईल मध्ये, डिवोटीच्या असोसिएशन मध्ये, भक्ताच्या असोसिएशन मध्ये, आणि जे जे नॉन डिवोटीज असा, नॉन डिवोटीजच्या लाईफ मध्ये, नॉन डिवोटीजच्या असोसिएशन मध्ये.
आणि श्रील राधानाथ स्वामी महाराज त्यांच्या क्लासमध्ये एक पॉइंट मेन्शन करताले की जेंदा एक जीव आत्मा अं, भक्ती करपाचो प्रयत्न करता, साधना करता, तर त्या साधनामध्ये तो जसे वैष्णव म्हणून वागता, वैष्णव सदाचारचे पालन करपाचो प्रयत्न करता, तर त्याचे मनस्थिती कशी असूंक जाय. जर आम्ही भक्ती करता, हांव म्हाका भक्ती करपाची इच्छा असा, मंदिरात हांव वता, भगवंतांचे दर्शन घेता, भक्तांच्या संगतीमध्ये रावता, तर म्हजी मनस्थिती कशी असूंक जाय हे श्रील राधानाथ स्वामी महाराज त्यांच्या लेक्चरमध्ये एका पॉइंट मधून मेन्शन करताले. ते म्हणताले की त्या पॉइंट मध्ये त्यांनी गोपीचे जे पास टाइम असा त्याच्यामध्ये भगवंतांक डोकेदुखी जाता. भगवंतांक एक फाटी द्वारकामध्ये त्यांच्या घरात भगवंतांक खूप डोकेदुखी जाता, खूप त्यांना त्रास जाता. तर ते श्रील नारद मुनी जेंदा भगवंतांच्या भेटींक वता तेन्ना श्रील नारद मुनी पळयता की भगवंतांक एकदम त्रास जाता, भगवंत डोकेदुखीने खूप परेशान असा, त्यांना खूप वेदना जाता. तर श्री नारद मुनी भगवंतांक अप्रोच करता आणि त्यांना विचारता की भगवंत कितें जाता तुमका, याचे कितें सोल्युशन असा, हांव कितें करू शकता, प्लीज म्हाका सांगा. तर भगवंत त्यांना सांगता की एका कितें औषध ना, पण तुम्ही एक म्हाका मदत करू शकता की म्हज्या खंयच्याही भक्ताचे, जो म्हजो भक्त असा त्या भक्ताची चरण धुली घेऊन या. ते जेन्ना हांव म्हज्या डोक्याक लायतलो तेन्ना म्हजी डोकेदुखी लगेच थांबतली. तर नारद मुनी सगळ्या भक्तांकडे वता, सगळे ऋषी मुनी व्हडले व्हडले जे भक्त असा भगवंतांचे त्यांच्याकडे वता, तांकां सांगता की अशें अशें भगवंतांक त्रास जाता, भगवंतांक तकलीफ झाला, खूप वेदना जाता. ते भक्त एकदम टेन्शन मध्ये येता. ते म्हणता की आम्ही कितें करू शकता, आम्ही कितें करू शकता, प्लीज आमकां सांगा. तर ते नारद मुनी म्हणतात तुम्ही तुमची चरण धुळी काढून द्या म्हाका दी, हांव घेऊन वता आणि लगेच देवाच्या डोक्यार लायता, तर ते लगेच थांबतले. तर ते तांकां शॉक येता एकदम, ते एकदम घाबरता. ते म्हणता आमची चरण धुळी जर आम्ही भगवंतांच्या डोक्यार दिली तर आमची किती हालत जातली, आमचे अख्खे आयुष्य नष्ट जातले. आम्ही जे कमयला, आम्ही जे भक्ती करता, आमची भक्ती सगळी नष्ट जातली, आमचे आयुष्य सगळे नष्ट जातले. आम्ही ज्या भगवंतांची तपस्या करता, ज्या भगवंतांची भक्ती करता, त्या भगवंतांच्या डोक्यावर जर आमची चरण धुली असली तर ते आमच्यासाठी सर्वात सकयले, सर्वात पडलेले काम असा, सर्वात एकदम लो लेवलचे कार्य असा आणि ह्याच्याने आमचे सर्वनाश जातले. आम्ही करू शकना असे, प्लीज आमका माफ करा. असे नारद मुनी सगळ्या भक्तांकडे वता, सगळ्या भक्तांकडे वता, पण कोण भक्ता दिना. मागीर शेवटी नारद मुनी त्रासून टेन्शन मध्ये येऊन परत भगवंतांकडे येतात, भगवंतांक सांगता की म्हाका कोणी तुमचो भक्त दिना. तर भगवंत मागीर त्यांना विचारता तुम्ही वृंदावन मध्ये गेलेले काय. तर नारद मुनी मागीर परत वृंदावन मध्ये वता. वृंदावन मध्ये वता ते सगळे गोपीज आपले रोजचे कार्य करत असता, कृष्णाचे भजन गात असता, त्यांचे सगळे ते त्यांचे घरातले काम, त्यांचे गोसेवा, त्यांच्या गावातली सगळे काम ते सगळे करत असता आणि करता करता त्यांचे मन कृष्णामध्ये एकदम रमलेले असता. जसे आपण पळयता की यशोदामाई जसे प्रिपरेशन करतात कृष्णासाठी, तर त्यांचे ती जे म्हणता तोंडाने ते कृष्णाबद्दल गीत असता, ते गीत कृष्णाचे असता. कारण का ती कृष्णाचं नेचर कसो असा, कृष्णाक कितें आवडता आणि कृष्णा कसो खातलो हे जे हांव बनयता, ते कृष्णा कसो खातलो, कृष्णाक कितले सूख मेळटले खावंक, हे सगळे ती यशोदामाई गीतच्या रूपमध्ये म्हणता. तर त्या गीतच्या रूपमध्ये ती म्हणता आणि जेन्ना ती कार्य करता तेन्ना त्यांच्या हाताच्या ऑर्नामेंट्सचे, हाताच्या बँगल्सचे आणि जे अंगावर त्यांनी ज्वेलरी घातला त्या ज्वेलरीच्या आवाजाने ते जसे कॉम्बिनेशन जातात ते सुंदर कीर्तन बनता एक सगळ्या कॉम्बिनेशन मध्ये.
तर तसेच जे सगळे गोपीज असतात, जे सगळे गोपद असतात, वृंदावनवासी व्रजवासी असा, ते जसे त्यांचे आयुष्य जगता, त्या आयुष्यामध्ये त्यांच्या कामामध्ये ते सदैव कृष्णाबद्दल उलयता. कृष्णाचं नेचर कसो असा, कृष्णाक किती आवडता, कृष्णा बरोबर मजे कसे संबंध असा, कृष्णाची मजा बरोबर कशी मैत्री असा, कृष्ण माका कितलो आवडता, हे सगळे त्याचे ते उलयता. त्यांच्या तोंडात तेच असता आणि जसे ते लोक गीतच्या फॉर्म मध्ये ते म्हणता, तर ते सुंदर कीर्तन म्हणून ऐकून येता आमका. तर ते सगळे चालू आशिल्ले जेंदा नारद मुनी गेले वृंदावन मध्ये. सगळे गोपीस त्यांच्या कीर्तन मध्ये कृष्णाच्या स्मरण मध्ये एकदम मग्न आशिल्ले, एकदम एब्झॉर्ब्ड आशिल्ले. आणि नारद मुनी जसे म्हणता वचून की कृष्ण त्रासात असा, कृष्णाक वेदना जाता, बाप रे, तेंका असो व्हडलो शॉक लागता सगळ्यांक, ब्रजवासींक आणि सगळ्या गोपींक. सिनियर गोपीज असतात, यंग गोपीज असतात, तेंका एकदम असो शॉक लागता की कृष्णाक त्रास झाला की ते रडपाक लागता. ते एकदम एकदम अम, एकदम टेन्शनच्या स्टेटमध्ये, अँशियस स्टेटमध्ये, एकदम विचित्र त्रासदायक स्टेटमध्ये येतात ते गोपीज, की बाबा भगवंतांक त्रास जाता, आमच्या कृष्णाक त्रास जाता, आमच्या कृष्णाक असे जाता, किती झाला, कसे झाला, कसे झाला हे असे. मागीर नारद मुनी तांकां सांगता की ह्याचे एक सोल्युशन असा की तुम्ही जर तुमची चरण धुली दिली तर लगेच भगवंतांचे डोकेदुखी थांबतली. हे सेंटेन्स कंप्लीट जावपाच्या अगोदर सगळे गोपीस धावता आपली चरण धुली काढून. सेंटेन्स पण कंप्लीट झाली नसता नारद मुनीची, पण चरण धुली काढून ते सगळे गोपीस धावता आणि चरणाची सगळी धुळी काढल्या मागीर ते सगळे स्टोर करता आणि आपले चरण परत ओले करता पाणीमध्ये घालून, आणि परत ते धुळा रज मध्ये पाय दवरता आणि परत पायाची धूळ काढता आणि परत भरता आणि परत ओले करता पाय आणि परत ते का व्रजरज लायता आणि परत ती व्रजरज लागलेली काढता. असे करत करत ते भरता व्रज, त्याच्या चरण धुलीने ते भरता ते सगळे. ते त्यांच्या इंडिव्हिज्युअल पात्र असतात त्यांचे, ते सगळे भरतात, ते चरण धुलीने भरपाक चालू करता. आणि नारद मुनी एकदम कन्फ्युज जाता की इथले सगळे भक्तांमध्ये सिच्युएशन वेगळे आशिल्ले, पण हागा जे ते सांगता सिच्युएशन एकदम वेगळेच असा. ते लोक टेन्शन मध्ये ना भरून भरून चरण ब्रश, त्यांचे चरण ब्रश दिता. तर नारद मुनी म्हणता की तुमका खबर असा न्ही याचे किती रिझल्ट जातले, याचे किती आउटकम येतले, याचे तुमका किती भोगपाक लागतले, तुमका खबर असा न्ही. ते नारद मुनी म्हणता की याचे तुमका आयुष्यभर तुमका नरकवास जातलो, तुमका नरकात वचून तुमका नरकची भोग भोगूंक लागतले ह्या तुमच्या कृत्यामुळे, तुमका खबर असं आहे. तर ते गोपीज ते ऐकत ना, त्यांचे मनस्थिती हा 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 ठीक आहे, ठीक आहे, नरकवास, हा ठीक आहे, ठीक आहे, हा जातले आमक, हा ठीक आहे, ठीक आहे, हे तुम्ही भरा भरा, तुम्ही पहिले धरा, हे व्रज धरा, हा ठीक आहे, ठीक आहे, मग चालतं, हा ठीक आहे, ठीक आहे, धर तुम्ही हे पहिले व्रज घेऊन वचा आणि पहिले कृष्णाच्या डोक्यावर लावा, पहिले कृष्णाचे डोकेदुखी थांबवा, पहिले हे तुम्ही हे ट्रीटमेंट हे तुम्ही पहिले कम्प्लीट करा, मागीर आमका रिझल्ट मध्ये काय इंटरेस्ट ना. तर असे त्यांचे मनस्थिती आशिल्ली की त्यांका खाली ह्या गोष्टीचं सर्वात मोठं धक्क आशिल्लो की म्हज्या कृष्णाक त्रास जाता आणि हे सोल्युशन असा तर हे लगेच करा. तर श्रील राधानाथ स्वामी महाराज म्हणता की हे जशी मनस्थिती असा, अशी मनस्थिती वैष्णवांची असूंक जाय की त्यांच्या आयुष्याचे, जेन्ना ते भक्तीमध्ये येता, अशी मनस्थिती असूंक जाय की त्यांच्या आयुष्याचे एकमात्र इच्छा असूंक जाय भगवंत, गुरु आणि भक्तांचे सेवा आणि त्यांची त्यांका प्रसन्न कसे करप, भगवंतांची प्रसन्नता, श्री गुरुची प्रसन्नता आणि वैष्णवांची प्रसन्नता, ह्या या कार्यामध्ये माझी आयुष्य जर गेले तर माझ्या आयुष्याचे एक ग्लोरियस एंडिंग असा. हे आपली फेथ असूंक जाय, हे आपले आपला जो भरोसा असा ह्या गोष्टीमध्ये असूंक जाय
की भगवंतांचे, गुरु महाराजांचे आणि भक्तांचे सुख हे माझ्यासाठी टॉप मोस्ट प्रायोरिटी असा. हे एका वैष्णवाची मनस्थिती असून जाय भक्तीमध्ये, हे महाराज एक्सप्लेन करता. तर एक भक्त जेंदा अशी मनस्थिती दवरता की म्हजे भगवंत, म्हजे गुरु आणि म्हजे जे वैष्णव सखागण असा त्यांची खुशी आणि त्यांका हवे सुख दिवप हे जर माझ्या आयुष्याचे ध्येय असा, तर आमका अशी क्षमता येता की आम्ही भगवंतांचे नाम, भगवंतांचे जे हरिनाम असा आपण अपराधाशिवाय विदाउट एनी ऑफेन्सलेसली घेवपाची क्षमता येता आमका. आणि महाराज म्हणता की जेंदा एक फाटी या आयुष्यातून वचपाच्या अगोदर, मरपाच्या अगोदर एक फाटी जर आपण भगवंतांचे नाव ऑफेन्सलेसली, किदे अल्टिरियर मोटिव्ह शिवाय, किदे इच्छा शिवाय, किदे अपराधाशिवाय, अपराधापासून मुक्त, सगळ्या अपराधापासून, सगळ्या आपल्या मनस्थितीपासून मुक्त झाले की एक शुद्ध नाम जर आपण घेऊ शकले आयुष्यात एक फाटी, तर त्या मनुष्याची कॅपॅसिटी इतली असा किदे त्याचे स्तर असा ते महाराज सांगता की या दुनियेचे जितले पण धाम असा, जितले पण धाम असा, जगन्नाथपुरी, अयोध्या, वृंदावन, जितले पण धाम असा त्या सगळ्या धामची यात्रा तेका झाली अशी तेका फळ मिळता. या दुनियेचे जितले पण प्युरिफिकेटरी ऍक्टिव्हिटीज असा, म्हणजे हवन, हे हवन होम आणि जितले पण पश्चातापचे ऍक्टिव्हिटीज असतात ते सगळ्या गोष्टीचो तेका ऍडव्हान्टेज मिळता, तेका फळ मिळता. आणि जितले पण सक्सेस असा, या दुनियेचे जितले पण सक्सेस असा ते सगळे सक्सेस तेका मिळता जेंदा तो एक नाम, एक शुद्ध नाम घेता. हे एक शुद्ध नाव घेवपाची कॅपॅसिटी त्याच्यामध्ये येता. आणि ती कॅपॅसिटी कशी येता, जेंदा आपण आयुष्यभर माझ्या भगवंतांचे, माझ्या श्री गुरुचे आणि माझ्या वैष्णव सखागणचे जर आपण सुख देऊ शकता त्यांका, त्यांच्या सुखासाठी आणि त्यांका प्लीज करूंक, त्यांका सुख देऊंक जर आपण आयुष्य जगले, तर ही कॅपॅसिटी आमच्यामध्ये येतात. तर असे एक वैष्णवाचे मनस्थिती असपाचे असा. आणि महाराज म्हणता की जेंदा आपण भक्तांच्या संघ मध्ये असा, तर तृणादपी सुनिचेन तरोरपी सहिष्णुना अमानिन मान देन कीर्तनीय सदा हरी, या मनस्थिती, या श्लोकाचे आपण पालन करून जाय. आपल्याक वी शुड बी हंबल देन अ ब्लेड ऑफ ग्रास. एक तृण असा, तृणपेक्षा जास्त दीनता आपल्यामध्ये असून जाय. एक झाड असा, झाड, त्या झाडापेक्षा जास्त सहनशीलता आपल्यामध्ये असून जाय. आणि जे आपण भगवंतांची आणि भक्तांची सेवा करता, तर त्या सेवा मागीर आपल्या ग्लोरिफिकेशनची इच्छा नसूंक जाय, आपल्याक कितें मान भेटप ह्याची इच्छा नसूंक जाय, रिस्पेक्टची इच्छा नसूंक जाय. आणि खाली आपल्यामध्ये रिस्पेक्ट दिवपाची, सगळ्या भक्तांक रिस्पेक्ट दिवपाची आणि सगळ्या भक्तांची ग्लोरिफिकेशन करपाची इच्छा असूंक जाय. हे स्थिती जेंदा आपल्या मनाची जाता, हे जेंदा आपले भाव आपल्यामध्ये असता, तेंदा ह्याचो रिझल्ट किती असता, आपण सदैव भगवंतांचे नाव घेऊ शकता. आपण एफर्टलेसली, एकदम त्रास शिवाय एकदम इझिली भगवंतांचे आपण नामस्मरण, शुद्ध नाम घेवपाच्या स्तरावर येता. तर हे असोसिएशन मध्ये जेंदा आपण येता, असे आपले फायदो जाता. हांव एक फाटी समरी करता पूर्ण क्लासचे, की जेंदा आपण अगोदर आपण डिस्कस केले, जेंदा आपण नॉन डिवोटीजच्या असोसिएशन मध्ये असता. नॉन डिवोटीजच्या असोसिएशनचे किती कॅरेक्टरिस्टिक असा, एक फर्स्ट दे मायादेवीच्या फुल क्लच मध्ये असता, मायादेवीच्या पूर्ण ग्रहत असता. आणि दुसरे म्हणजे त्यांचे आयुष्याचे नेचर असता ओनली लिव्हिंग फॉर एन्जॉयमेंट.
त्यांचे जे ऍक्टिव्हिटीज असतात ते खाली एन्जॉयमेंटसाठी जगता. त्यांचे रिझल्ट असतात त्यांना खाली एन्जॉयमेंट जाय असता. आणि जेन्ना आपण भक्तांच्या असोसिएशन मध्ये येता तेन्ना आमकां शास्त्राच्या रुपात आमकां गायडन्स मेळटा की आपल्यासाठी कितें चांगले आसा कितें वाईट आसा. आपले जे 4 नियम आसा ते आपण फॉलो करूंक जाय. ते 4 नियम फॉलो करून आपण एक ह्युमन प्रॉपर ह्युमन बिईंगच्या स्टेजवर येता. एक प्रॉपर आयुष्य एक प्रॉपर अशा स्थितीवर येता ज्या स्थिती वयल्यान आपण भक्ती करपाची सुरुवात करू शकता. ज्या स्थितीमध्ये आपण सत्वगुण मध्ये येता त्या सत्वगुण मध्ये मागीर राहून आपण भक्तीची सुरुवात करू शकता आणि भक्तीची प्रगती करू शकता. आणि महाराज म्हणता की जसे वैष्णवाची मनस्थिती कशी असूंक जाय असपाची आहे की भगवंत गुरु आणि वैष्णव ह्या तिघांच्या सुखासाठी या तिघांच्या सेवेसाठी जर आपण आपल्या आयुष्य खाली जगता ही जर आपली टॉप प्रायोरिटी असा तरच आपली अशी कॅपॅसिटी येतली की आपण आयुष्यात शुद्ध नाम घेवपाची आपल्यामध्ये पात्रता येतली. सदैव कीर्तन करपाची भगवंतांचे नाम शुद्ध नाम एकदम इझिली घेवपाचे आपली पात्रता जातली. आणि भगवंतांच्या अबोर्ड मध्ये भगवंतांच्या भगवत धाम मध्ये आमकां जागा मेळटली. जसे जीसस क्राइस्ट पण म्हणता की त्यांच्या ख्रिश्चॅनिटी मध्ये पण एक म्हण असा की अ मीक अँड अ हंबल पर्सन हॅज ऑल फॅसिलिटी टू एंटर द किंगडम ऑफ गॉड. म्हणजे भगवत धाम किंगडम ऑफ गॉड म्हणजे भगवत धाम. आणि त्याच्यामध्ये एंटर करपाचो त्यामध्ये वचपाचे क्रायटेरिया किती असा मीक अँड अ हंबल पर्सन. म्हणजे हे त्रिनादपी सुनिचेन जे महाराज म्हणतात. एक्सपेक्ट नो रिस्पेक्ट, हंबल देन अ ब्लेड ऑफ ग्रास अँड टॉलरंट देन अ ट्री. ही जी स्टँडर्ड असा ह्युमिलिटीची ते जेन्ना आपल्या आयुष्यात येता तेन्ना आपण भगवत धाम मध्ये आमकां एंट्री करपासाठी आपण योग्य जाता. भगवत धाम मध्ये आमकां जागो भेटता. आणि हे खूप हाय स्टँडर्ड फॉलो करपाक आपल्यासाठी खूप डिफिकल्ट असा. पण ते स्टँडर्ड अचीव करपाक आपण जेन्ना साधना करता आपण जेन्ना स्ट्रगल करता तर आता सध्या असे तरी आपले मनस्थिती असूंक जाय की आपल्यामुळे खंयच्या कृष्ण भक्ताक केन्ना त्रास जाता कामा नये. आपल्यामुळे खंयच्या भक्ताक कितें वाईट वाटता कामा नये. आपल्या बोलण्यातून आपल्या आचरण मधून आणि आपल्या डिलिंग्स मधून खंयच्या कृष्ण भक्ताक केन्ना वाईट वाटता कामा नये केन्ना त्रास जाता कामा नये. अशा परिस्थितीमध्ये जर आपण साधना केली अशा परिस्थितीमध्ये जर आपण प्रयत्न केले तर आपले त्रिनादपी सुनीचेन जे जे स्टँडर्ड असा त्या स्टँडर्ड पर्यंत आपण पोहोचू शकता. आणि त्या स्टँडर्डाक मागीर आपल्या आयुष्यात ते स्टँडर्ड आयल्या मागीर आपण भगवत धाम मध्ये एंट्री करपाक भगवत धाम मध्ये भगवंतांकडे वचपाक योग्य जाऊ शकता. जे आपल्या आयुष्याचे सक्सेस असा जे एका भक्ताचे आयुष्याचे सक्सेस असा. हरे कृष्णा. थँक्यू व्हेरी मच. या आपल्या डिस्कशनचे आपण एंड करता. हरे कृष्ण प्रभुजी तुमगेले हर एक लेसनाचे भारी पॉवरफुल उरता. पहिले बी आम्ही स्पीक तुमगे लाईक